आणि चढ बघा किती वरती आहे. चल आपण गड जिंकूया, आपण दोघं रेस लावूया. तिकडनं जाऊ मुंबईला. किती किलोची पाहिजे दादा? मला 1.5-2 किलोची पाहिजे. काजल, जर तुला चूज करायला घेतलं की कोणती थाली पाहिजे तुला, तर कोणती? चिकन. पूजा कोणती थाली तुम्हाला? खेकडा थाली. खेकडा हायत नाही बाबा. तुम्हाला कोणती थाली? मटन थाली. तुम्हाला चिकन. मला सर्व. चला गाडी आली पुढे. चला आपण उलटा नाही वाजत. तेच ना. तुम्ही टपरीवरती वरती. आम्हाला हे कुठे आहे? काय कुठे आहे? सपोर्ट. ते फळी लावायची आपल्याला. बसा. सपोर्ट. चला काजल, आता आपण कुठे फिरायला नेतो यांना? कुठे फिरायला नेतो? रत्नागिरी दर्शन. सर्व ना? 4 तासात सर्व दर्शन. 1 2 3 एक एक्स्ट्रा सीट आहे ना? अरे आम्ही गेलो गणपतीपुळेतून या गाडीतून. हो, आता माहित ना वजन वाढलं. मला गाडी आवडली म्हणून परत बोलवली. झाली की नाही जागा? व्यवस्थित. काय काजल, सेकंड टाइम ट्रिप दर्शन कसं वाटतंय? रॉकीला काय मोरया. कोणी कोणी आग मारली? पूजाने. तुमच्या आता तिकडे बघा, डीमार्ट बघा तिकडे. दिसला काय? तिकडे बघा. दिसला काय? सर्वीकडे जाणार. 7 जागी फिरणार आहे आपण. हां, पण कसे असे लाईनीतून जसे आपल्या रस्त्यावर पडेल ना. स्ट्रेट रस्त्यातून आम्ही लेफ्ट मारले. लेफ्ट. हा रस्ता गेला 2 जागी जातो काजल, माहिती काय? तुला 3ऱ्यांदा 4थ्यांदा आणतो इकडे मी. आता इकडे बोर्ड काय लिहिलंय काजल? हिबा राजवाडा. हिबा पॅलेस, हिबा राजवाडा. हा गेला रस्ता सरळ. आता 1 मिनिटात हिबा राजवाडा येईल. आला ना? समोर बघा, समोर बघा, समोर बघा. अरे थिबा एक हा हे होता. थिबा एक राजा होते. थिबा ना एक राजा होता. कोण? थिबा एक राजा होता. थिबा ना थिबा. चला आता उतरा. तू उतर ना पहिला काजल. तू काय स्वप्नात राहिली? आता आम्ही आलेलो आहे थिबा पॅलेसमध्ये. आई कसं वाटतंय? मस्त ना? मोठं नाही, आम्ही दाखवतो असं काय नाही. कैसा लग रहा है पूजा? हे पहिला पॉईंट आपल्या घराच्या जवळ, म्हणजे 7 किलोमीटर सर. आज वार चांगला आहे, वीकेंड आहे म्हणून सर्वांची आज गर्दी आहे. आणि आम्ही दोघं नाही गेलेलो आज आतमध्ये, कारण डायरेक्शन्स आहेत ते सर्व बघतील है ना. आणि आपण जाऊन आलो आहे ना. आणि आज पण इकडे तिकीट 10 रुपये आहे. म्हणजे 6 जण आतमध्ये गेले. आपण टोटल 8 जण, 2 नाही 6 जणांचे 60 रुपये झाले. ते येतील आता. कधी येतात ते बघूया. ते आतमध्ये गेले आहेत 4:25 कसं वाटतंय बघा? मस्त आहे ना? भरपूर येतात. चला इकडे फोटोशूट होतं. हा चांगला पॉईंट आहे. इकडे काजलने काढलेला होता. चला नेक्स्ट पॉईंटला. चला
इकडे बघा लेफ्ट साईडला सॅटर्डे मार्केट चालू झालंय. हा हे सर्व मार्केट लागलंय. तवा पाहिजे काय? चाळण, तवा आणि कुकर. हे लेफ्ट साईडला आतमध्ये मार्केट आहे, पुढे पण मार्केट आहे ना काजल? इकडून काजलने हा जो ड्रेस घेतलाय, काजल कुठून घेतला? इकडूनच घेतलं. सॅटर्डे मार्केट मधून घेतला. लोकमान्य टिळक जन्मस्थान. लोकमान्य टिळक जन्मस्थान. साहेब बघा बाजूला बोटिंग आहे लेफ्ट साईडला. चला बोटिंग करायची बोटिंग करा किंवा हा येणार आहे आणि फिश म्युझियम पण समोर आहे. पूजा कुठे आलीस आता तू? पूजा पाणी प्यायला आलो आम्ही आता इकडे. इकडे आम्ही इकडे कोळंबी पकडणार आहे आतमध्ये जाऊन. हा आहे ना आतमध्ये. बोटिंग करता करता पिशव्या आणायचे, 2 भरून जायचे इकडे. पॅडलवाले पुढे बसा, नाही पाळ मारणारे पाठी बसा. बाय परत येऊ नका, तिकडनं जाऊ मुंबईला. हा सांगा मध्ये स्टेरिंग आहे म्हणजे आई अविनाश मध्ये शेअरिंग आहे बघ. आता ठोकाल तिकडे त्यांची गाडी. हे मस्त आहे. हे काय माहिती, याचा बेनिफिट काय माहिती का? हे वेव नाही त्याला काजल, स्टेबल वॉटर आहे. आणि ते समुद्रात आणि ते नदीत करणं ना, जरा ते हलते ना बोट, मग ते सिकनेस होते त्याच्यात. बसला काय? अरे वा लय मजा वाटते. नवीन गाडी आलेली आहे. अरे ब्रँड न्यू गाडी आपल्या 8 दिवस झाले मागून. काजल कसं वाटतं ड्रायव्हिंग करून? हे थांब आवाज बंद कर. जरा शांत वाटलं ना, जरा किचकिच नसते. कुठे गेले आपले पंढरी? आता ते इथे गेले फिश म्युझियम बघायला. आम्ही दाखवलं होतं तुम्हाला ना, नाही बघितलं असेल तर लिंक देतो खाली, तुम्ही सर्व चेक करा. आहे ना, सर्व आम्ही केलेलं आहे. आई हा बघा पूर्ण वाचा. चला आपण बोटिंग करून झालेलं आहे, चांगलीच एक्सरसाइज झाली आमची. पूजा बोरेला फिश खायला मिळाली ना, ॲटलिस्ट बघायला तरी मिळाली. काय खायला मिळणार ना त्यांना. आवडला काय पूजा बोलतोय काजल? फॅमिली ट्रिप चांगलं आहे ना. म्हणजे असं आपण प्लॅन करू शकतो की 1 डे पण आलात ना, तर 1 डे मध्ये पण असे ट्रिप होऊ शकतात है ना. 4 वाजल्यापासून ते 7-7:30 पर्यंत. आणि हे झाड मी इकडे लावणार आहे. कुठे? आपल्या घरी. कागदी फुल आहे ते. आता कागदी झाडामध्ये हा ऑरेंज कलर, हे बघ हा पिंक कलर, हा डार्क पिंक आहे आणि हा येल्लो कलर आहे बघ. आणि हे रान झाड जरा लावलीस ना, थोडे लावलीस की पूर्ण हे होत जातात. पण ते छान वाटतात. हा सासूला आणि आमच्या मेवणीला. का मेवणी साहेब आवडला की नाही? हे पूजा इकडे बघ, घेऊ टाक ते. प्रत्येक मासाचा फोटो काढतात आहेत. हा ते उघडाने घे, गाडीत घे सरकवून घे असं. माचीच. हो मेवणी साहेब कसं वाटला? आवडला? तुम्हाला कसं वाटलं? किती छान छान जार्स मध्ये काचेचे आहेत माहितीये का मासे. हिने पैसे वसूल केलेले आहेत रत्नागिरीमध्ये येऊन म्युझियमचे. स्टेटस कोण मासे बघत नाही? आम्ही एवढे मस्त मासे बघितले. काय फक्त बघून घेऊन तर नाही आलात काय? आता बघता किती मासे एवढे 6 जणांना आतमध्ये पाठवलं पण घेऊन तर कोण नाही आला. पूजाने कमीत कमी 200 फोटो काढलेले आहेत. तिला सुरमई आवडली ठेवलेली. टर्टल बघितलं का? टर्टल कासव बघितला? कासव मी काढलाय व्हिडिओ. इकडून हे छान वाटतं बघायला ना. कॅमेरा व्ह्यू मध्ये एवढं दिसतंय की माहित नाही, पण रियालिटी छान वाटतं. त्यांना आम्ही जास्त पुढे नेत नाही. बाहेरून आम्ही देवीचे दर्शन आणि वरती दाखवणार आहे किल्ला. पूर्ण गोल नाही फिरवणार आहे. आपण गोल फिरवून माहिती ना. चला आलेला आहे आपला स्टॉप. उतरा. हे रत्नदुर्ग फोर्ट. काय आई पाय दुखले काय? जाम झाले पाय. होय आरामात. गड जिंकायचं आपल्याला आता वरती. तर व्ह्यू बघा समोर. एंट्री या.
गावातले मंदिर आवडले का? मंदिर आवडले? मस्त आहे, छान बांधतात ना. खूप छान आहे, मस्त. आपण इकडे लास्ट टाइम आलो होतो. आता आई आणि काजल खाली थांबलेले आहेत. हां हां चालू आहे. हे फिशिंगसाठी घेऊन जाता माहीत नाही, रिक्वेस्ट करा. नाही राऊंडला नाही, हे फिशिंग फिशिंग करते बघ. ही आपली कंपनी वल्चर आहे ना, ते इगल आहे तो. हा इगल. म्हणजे आपण किती हाईटवर आहे विचार कर, है ना. उधर बीच पे गोला बिला त्या बीचवरती भाटे, ते पुढचा बीच आहे ना, बाटली खाली झालेली आहे. काय तेवढा जाऊन आले का पूजाला विचार. पूजा काय आवडला पोर्ट मध्ये? देवी कितना हसरी देवी एकदम. व्ह्यू चांगला आहे ना. ते वरचे हे चांगले आहेत, बुरुजचे आहेत ना व्ह्यूज, ते भारी वाटतात. चला बसा. पाडलेलं काय सरळ नाही उघडतो नको आडवा तिडवा नको, नाही तर आम्ही आडवे तिडवे रात्री व्हायचो. चला माती टाकल्या आता जरा ओशन व्ह्यू घ्या इकडनं, मस्त हवा खावा. जायला पाहिजे फिरायला. आता इकडे आम्ही दोघंच निघालोय फोर्टसाठी. हे लाईट हाऊससाठी निघालोय. येतं त्या पाटणे स्लो गाडी. इथे 6 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. आता आमची स्पीड बघूया किती आहे, आणि चढ बघा किती वरती आहे. चल आपण गड जिंकूया, आपण दोघं रेस लावूया. आम्ही गड जिंकायला चाललो दोघं. जरा काजल राहिली पाठी. अरे वा, रनिंग. ये लवकर ये. एवढी रनिंग नाही जमणार मला फास्ट. चप्पल घसरेल माझी. आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो. 3 मिनटात आलो वरती, 3 मिनटात. म्हणजे आपण त्या किल्ल्याच्या लेवलपर्यंत वरती आलो. ये. आणि इकडे वरती कसं चढायचं तुम्हाला दाखवतो. वाकून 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 चालायला लागतं. चढायचं पण कठीण आहे आणि उतरायचं पण इकडे कठीण आहे. इकडे है ना, दगड आहे सर्व. लाईटला त्या हां ट्रेकिंग शूज. पण बोलतो तो वरती चढल्यानंतर तो व्ह्यू बघायचा मजा असते ना, तिले भारी. आणि ह्याच्या पुढे जायचं नाही बाबा. आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो. कसं वाटतं व्ह्यू? हा व्ह्यू बघ. हवी स्लोली हवी. पुढे नको जाऊ. इकडेच आहे. खोल आहे सर्व आहे ना. पुढे नको जाऊ. नाही पुढे नको. हा व्ह्यू थोडी खालून दिसणार आहे. हा ते किल्ल्यावरून दिसतो हा व्ह्यू. इथून मस्त दिसतो. म्हणजे आपण समोर असं बघतोय प्रत्यक्ष. मी चप्पल काढू का? हा काढ, चप्पल काढ. तुम्हाला एक एक्सपिरियन्स सांगायचा इकडे, की चढणं पण जेवढं कठीण आहे त्याच्यापेक्षा जास्त उतरणं आहे. कारण पाय जर घसरला, पुढे चालले तू ये आरामात. पाय जर घसरला तर इकडनं सरळ धावत गेला ना, सरळ खाली एकदम फास्ट स्पीडला आहे ना. एकदम ग्रीप धरूनच चाला. हो हो. नाही खरं कठीण आहे, जरा उतरणं कठीण आहे. काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स आला की नाही आपण? हो. हा 5-6 राऊंड मारले की चांगलेच माणसाचं वेट लॉस व्हायचं इकडे. अरे थांबाल का माझ्यासाठी? चढताना मी पटपट उतरताना हे लोक. कसं वाटलं इकडे? मस्त हवा येते ना. भारी होतं एकदम. वरती गेलेलो पण इकडे पूर्ण चुकलो खाली. पण सिंपल नाही काजल. वयस्कर माणसं वरती नाही जाऊ शकत. उतरताना असं घसरायला उतरताना ना स्लिप जर झाला मग चांगला झोपला खाली. चढण आहे ना असं उतरताना. आणि शूज पाहिजे त्याला, ट्रॅकिंग शूज. पकडलाय. एक्सपिरियन्स चांगला झालेला आमचा. पूर्ण एक्सरसाइज झालेली आमची एकदम मस्त. इकडे हनुमान चालीसा चालू झालेला आहे. ह्याला मिरकरवाडा जट्टी म्हणतात ना. फिश लवर कोण आहे इकडे? काजल, पूजा. आता फिश बघ. वा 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 वा. हे बघ बोटी बघ किती लागल्यात तुझ्या. अरे बसले का नाही पण?
फिश तिकडे आहे, पुढे आहे विकणारे, पुढे आहे. तुम्हाला पण सर्वांना कसं वाटतं आम्हाला सांगा ना काजल. बोट्स मासेमारीची जाळी. म्हणजे पुढे फिश मार्केट चालू झालं ना. ही टोकरी प्रॉन्स घेते साफ करून हळद मीठ लावून पॅक करून चला उतरलो बंद कर. बाकी 2100-2200 रुपये झाले आयटम पूर्ण. इकडे एकदम चार माप देता ना, 300 रुपये ना. 80 रुपये मार दिला हे काकांना येतं करायला. आम्ही 100चे बांगडे घेतलेले आहेत, त्यामुळे आम्हाला 100चे बांगडे आम्हाला 12 दिलेले आहेत. 12 मऊ माल आहे माझ्याकडे आणि मिरचा माल आहे. मऊ माल तर ह्याचा आहे, पाच्याचा असतो. आणि हे आम्ही 70 रुपये 80 रुपये वाटा घेतला. काय म्हणतात त्याला, दसरे दसरे बांगडे स्वस्त आहे. दसरे चला हे कसला मोठा आलाय तिने कापून हलवा. किती किलो आहे? हे खाली एक पडला तुकडा त्यांचा. हाय करा कॅमेराला. हाय, आम्हाला सबस्क्रायबर भेटले आमचे. किती किलोची पाहिजे दादा? मला 1.5-2 किलोची पाहिजे. चांगले बघून द्या. त्यांना आयडिया देऊया, आयडिया की सुरमई आता किती किलो होती. एकीकडे 650 रुपीज किलो आणि एकीकडे 800 रुपीज किलो. ते मोठे काय होते ते कोळम लॉबस्टर, ते किती किलो होते? 700 रुपये किलो आहे ना. पण डिपेंड की फ्रेश किती आहे आणि काय आहे ना. कुठे कुठे 700 ते कुठे कुठे 850 आहे. चला काजल नाही तू बसव. पूजा पीछे बाय बाय बाय. डायरेक्ट मुंबईला घेऊन जावा. थोडा स्लोही करा ना भाई. दादा अरे बैठो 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 बैठो. कसं वाटलं घोडागाडी? आवडला वाटतं पूजाला. तर आज इकडे आम्ही 4 प्लेट शेवपुरी आणि 4 प्लेट दहीपुरी खाणार आहे. आणि आज मी सर्व करतो. काकींची परमिशन घेतली आहे आणि सर्वांना दही बघा. बाहेर किती 40 रुपीज 35 असतात, इकडे 1 प्लेट 30 रुपीज आहे. तर तुम्ही येऊ शकता इकडे खायला. हे बघा, हे कोणाला पाहिजे? हे तुम्ही पक्का करा. मटन थाली स्पायसी, जे सुरमई थाली आणणार ते पण आता स्पायसी. काय काय ऑर्डर केलं माहिती तुला? चिकन थाली, सुरमई थाली, प्रॉन्स थाली, मटन थाली, चिकन चिल्ली आणि व्हेज थाली. एवढं सर्व ऑर्डर केलेलं आम्ही सर्व. आज आमची पार्टी आहे, सासूरवाडीची पार्टी आहे. पूर्ण ट्रिप झाली, रत्नागिरीची ट्रिप केली पूर्ण. आता डिनर करायला बाहेर आला. तुम्ही हॉटेल बघू शकता किती चांगलं आहे ना. भाजीची भाजी म्हणजे लुकनी वाटतं. आता मी थाली आल्यावर थालीमध्ये काय काय म्हटलं ते पण तुम्हाला. हे काय मागवलं का पूजा? आपण
चिकन चिल्ली हे स्टार्टर सर्वांसाठी. इकडे नाही आहे. काजल हे सर्विंग प्लेट बघितली आपल्या घरी आहे ती सर्विंग प्लेट आपल्या घरी आहे ना. आता इकडे आपली सर्व होते बघ. पास करावी तर पास कर आपली थाली. बरोबर 8 पीस आहेत ना ते. हां मग 8 जणांना 8 झाले ते. तुला म्हणून अशी पाहिजे काय? आई बघा काय खाते बिचारी. वांगा बटाटा जसं बाहेर येऊन पण वांगा बटाटा वाट लागली वांगा बटाट्याची. लोणचा कांदा. ही कोणती झाली सुरमई सुरमई तवा फ्राय. स्मेल मस्त आहे. थांब काजल तिकडे थांब. एक मिनिट थांब. हां तर ह्याला उघड हे काय भात हे सुरमई ना. हे काय दिलंय काय माहिती काय दिलंय हे काय असेल रे. काहीतरी चटणीचाच प्रकार आहे मला वाटतं. हे सोलकढी आहे ती. ही चटणी आहे. हे बघ थोडेसे कोलंबी दिले आहेत. जवळा दिलेला आहे. ही पण कोलंबीच आहे. हे काय आहे कसला लॉलीपॉप. चिकन हे भात आणि 2 भाकऱ्या. हे प्रॉन्स थाली आहे ना. बाकी आयटम प्रॉन्समध्ये चटणी जास्त आहे. एक्स्ट्रा चटणी त्याच्यात चटणी नाही आहे. हां आणि ह्याच्यात बघ ह्यांनी 2 सेम दिले आहेत तर ह्याच्यात वेगवेगळं दिलं आहे बघ. हे बघ ह्यांनी एक चुकीनी एक सेम दिलं आहे बघ. चुकीने ना हे वेगळं वेगळं आहे. एक चटणी आहे. मसाला वेगळा. चटणी नाही ते दोन्ही सेम आहे ना. हो नाही जवळा नाही. हे जवळा नाही. हे सेम आहे का? फिश कढी हे काय सेम आहे का हे? थोडं सांगाल काय हा खेकडा लॉलीपॉप आहे. खेकडा लॉलीपॉप. सुका जवळ चटणी. हां हे कोलंबीचं चटणी आहे. हां सेम दिले हे बघा. हे 2 असले वेगळे पाहिजे ना. सेम दिला ना. हां हां हे कोकम चार आहे. हां सोलकढी आहे. हां टिकलं आहे. फिश टिकलं आंबट तिखट आहे. फिश करी. आपले सुरमई आणि भाकरी आणि हे आणि ह्याच्यात वेगळं का ही चटणी वेगळी आहे ना. हां ही चटणी वेगळी. प्रॉन्स फ्राय गोवानीज टाईपचं आहे ना. हे गोवा पद्धतीचं आहे ना फिश करी. कोकणी पद्धती. कोकणी पद्धतीचं. आपलं हे सुरमईचं पिकं आहे लोणचं. हां मग ह्याच्यात हे पाहिजे ना. हे एक्स्ट्रा आलं आहे ना. चेंज करतात. हां ना. हे सुरमई लोणचं. हे काय आहे चिकन थाळी. चिकन थाली ना. आता चिकन थालीमध्ये हे काय अंडा चिकन फ्राय चिकन मसाला चिकनचा रस्सा सोलकढी राईस सॅलड आणि आता ही कसली झाली. ही मटन थाळी आहे. ही मटन ना. मटन रस्सा सोलकढी अंडाचा आहे ना. मसाला कोकम करी आहे. सॅलड आपला भात चटणी आणि हे. आणि असं प्लेट 2 आणशी तरी चालेल. एवढं मोठं नाही. छोटा स्टीलचं आणलं तरी चालेल. आपण दोन को सुरमई झाली. तुम्हाला सुरमई खायची आहे. हां म्हणजे तुम्ही चॉईस सांगितली. आम्ही सर्व प्लेट्स तर मागवलेत पण सर्व प्लेट्स आम्ही शेअरिंग बेसिसवर घेतले है ना रे. सर्व शेअर करायची प्रॉपरली. मम्मी आणि तुम्ही मटण शेअर करा. चांगलं आहे. मटण खातो ना. फ्राय चिकन तुम्ही घ्या काका खावा नंतर घेऊया इथे चिकन शेअर होते. चिकन आणि मटन 2 सर्व थाली मागवले बाबा. ग्रुपचा फायदा हा होतो. प्रत्येकजण वेगवेगळं मागून सर्व शेअर करू दे. बरोबर हां घरी खायची ना. अरे खा ना. सुरमई कितना आता असं नाही करतो. एक्स्ट्रा 4 भाकऱ्या एक आम्ही घरी आलेलो आहे. टाटा बाय बाय. आता दमलो. हा काजल दमलो ना. मस्त पार्टी झालेली आहे. पूर्ण 1 डे टूर केलेला आहे फॅमिलीसोबत. म्हणजे असं करू शकतो 1 डेमध्ये रत्नागिरी फिरू शकतो. बाय बाय.